तिसरा उपाय आहे घरगुती काढ्याचा। 1 लिटर पाण्यात 10-12 तुळशीची, शक्यतो ताजी पानं, 5-6 लवंगा, साधारण 1 सेंटीमीटर लांबी एवढा सुंठीचा तुकडा आणि तेवढाच ज्येष्ठ मधाचा तुकडा बारीक ठेचून घालायचा। पाणी उकळायचं, पाव लिटर होईपर्यंत ठेवायचं, गाळून घ्यायचं आणि दिवसभर घोट गरम गरम प्यायचं। या काढ्यानंतर लगेच पाणी प्यायचं नाही किंवा काही खायचं नाही, कारण यातलं जे काही औषध आहे, जे आपण ह्या वनस्पती घातल्यात त्यातला जो औषधी अर्क आहे तो आपल्या घशाला लागून राहायला हवाय। काढ्यामध्ये मी शक्यतो काळ्या मिरीचा सल्ला देत नाही, कारण बऱ्याच जणांना थोडं जरी मिरीचं प्रमाण जास्त झालं तरी लगेच तोंड येणं, युरिनला आग होणं, डोळ्यांची आग होणं, पोटात आग होणं अशी उष्णता वाढल्याची लक्षणं दिसायला लागतात। यात 1 चमचा ओवा ॲड करायला मात्र काही हरकत नाही।